बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सम्याच्या बडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भेस झाली. नमान मरिये कृपेन भरले समज येसुवा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. आपले सुमेचे साखर नमान मरिये कृपेन भरले समज येसुवा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. आणि देवाचो पूत मनीस जालो. नमान मरिये कृपेन भरले समज येसुवा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती देवाचे माई आम्हा पसोत विनंती कर. माग्या येसुम्या भगवान बरी खबर दिल्यावर जीवनपणाचा आनंद आम्ही पाहू तुझी कृपा आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्र महिमा बापा कानी पुता कानी पवित्र महिमा बापा कानी पुता कानी पवित्र देवा गेल्या भडव्या तबेन मुझे मोतो जोडा आमेन. श्रेष्ठ भडव्या आमच्या सुसादाच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आडियम कमकादार दंगा फरमावून देऊन परत तू ये सरका वैल्या पूजेच्या कुवारा बाडू संसाराच्या सैतानाने कोट्या देवाच्या पदवेन येऊन कोणाला टुंडला आमेन. कसना विषय दितांका येसुम्या समाधानाने विषय आमेन. सत्मंतान देवात सर्व जेसु ख्रिस्त सेक्लास आमच्या सुमिया तो पवित्र गर्भे समावलो अंकार मरियता जन्मलो अंसुलता काकने कसले तका कुसार जडलो तकाने केपलो देवलो इसरी सामर्ल्यांतलो जीवन जलो चढलो पददाब देव पचरुजा बसला जीवन मेल्यांची मुंजबे करून तो येतलो अंता पवित्र पवित्र सभे जीवन फोड आणि शासनाची जीवित आमेन. आमच्या बापा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येऊन तुझी खुशी जशी सरकार सत्ता तशीच या संसारात जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुमया स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाचे नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुमया स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुमया स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. महिमा बापा कानी पुता कानी पवित्र एक घडीभर सगळे आमचे माईक अनम्यूट करूया. सगळे आमचे माईक अनम्यूट करूया आणि थोडा वेळ त्या समयाची स्तुती करूया. स्तुती करता करता माग्या सोम्याचे बहु पवित्र आमल एक रगत या घडिये आमचे हरियकलांचे देवान येऊन या मागण्याच्या कुडांत या मॉर्निंग मनाच्या कुडांत त्या सोम्याचे बहु पवित्र आमल एक रगत वळण येऊन बहु पवित्र आमल एक रगत आम्ही सगळे सराउंड जाऊनचे बसत त्या जेजूच्या बहु पवित्र आमल एक रक्ताच्या बळान या घडिये
हे सगळे रूम कवर जाऊनच्यापासून विशेष सांगता म्हणून गट्ट त्याला स्तुती करूया. हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, ria, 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 ria. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Maria mai विनंती कर या घडी थोडा या मधनं आम्ही वितरित mai लिए बघतो बघतो hallelujah, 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 papa. सर संता संगता म्हणा मरियम माय संगता म्हणा सर आमच्या कोरा संगता म्हणा आम्ही तुझी स्तुती करता तुका आम्ही आराधना करता तुका आम्ही महिमा देता. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 sharala baradi barashira bara baradi barashira baradi gire baradi barashira bara bara bara. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 Stuti, stuti, hallelujah, stuti, stuti, hallelujah, stuti. hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Yeah, hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah, hallelujah. समय सोनबोग या घडी हर एकल्यान जाऊ दे एकल्यान समय सोनबोग जाऊ दे Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah, hallelujah. Jesu, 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 Jesu. चला बाप्पा विश्वासान सगळ्या जेसूच्या पवित्र अमोल रगत या मधल्यांचे Hallelujah, मागून hallelujah, घेता या hallelujah. मधल्या असल्या हर एकल्याचे मागून घेता Hallelujah, hallelujah, त्या hallelujah. विनय देवचे हर एक सकत या मधल्या कसकत करताय जे कोण या मधल्या जॉईन God, जाताना कोणाक yes, दिसू Lord God, Lord God, we just thank you tonight, गड God. वस्कत काय संपडला Hallelujah, hallelujah, hallelujah. हर एक कोण्या सकत Hallelujah, Spirit hallelujah, hallelujah, सगळे जेसूच्या hallelujah. अमोल रगत बांधन सगळे जेसूच्या क्रूसामुळे असत पडते ಲೈನ್ ಯಾ ಮದ್ಲೆ ಸಲ Hallelujah, ಸಮರ್ಪಿತ hallelujah, ತಂಗ hallelujah, ಸತ್ಯದ ಹರಿಯ ಕೊಟ್ಟೆ ಕೊಟ್ಟೆ ಸಖತ್ यास गड्या जेसूच्या नावान hallelujah, जेसूच्या भाऊ पवित्र नावान जेसूच्या भाऊ बळवंत नावान जेसूच्या भाऊ सक नावान कडवण दिल्या त्या बळवंत करान भरल्या नावान कडे फरमायता हर एक सकत हर एक सण सोदे सण सोदे जेसूच्या नावान Angadi Deva Dedi Bapa, Jesus Janavan, Magta Bapa, Tujalagi Ponatan Magta, John 14:14, Jesus Sagla, Mujhe Navi, Tumi Maga, Mujhe Navi Tumi Maga, Mujhe Navi Tumi Maga, Jesus Sagla, Mujhe Navi Tumi Maga. जेजू नवान मागता बाप्पा जेजू नवान मागता बाप्पा हे सगळे तुझे मुलगी आज या घडी तुझ्या पवित्र रक्ताने भरलीत आशीर्वादित जाऊ देत आशीर्वादित जाऊ देत कंटिन्यू स्तुती करा कंटिन्यू स्तुती करा ताळ गुण नका घट्ट तळा स्तुती करा आमचो देव आमच्या सुत्याने निवास करसो देव निवास देव तेव्हा कमी घट्ट करून जाईल थांबून असताना स्तुती करून जाईल इजाया प्रभादान ऐकलं थांब नसची स्तुती थांब नसची स्तुती पवित्र पवित्र दाळबरा सर्वेश्वर पवित्र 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 कोणाक पायाच्या पंदा हुलपसा हुलपता एका साइडीन हुलपता जेसू
व्यक्तीकडे स्पर्श करण्याचा या हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया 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 Jesu Jesu Jesus, Jesu Jesus, tutti Jesu Jesus, mahima. Jesu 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 Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Argan Jesu, Argan Jesu, Argan Jesu, Argan Jesu, Argan Jesu, Argan Jesu, Argan Jesu. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesuची Hallelujah, उपस्थिती hallelujah, याकडे hallelujah, तसा hallelujah. जेजूची उपस्थिती या मागण्यासोबत तसा जेजूच्या हजरपण या घडी आगडी सरसा जेजूच्या हजरपण सरसा जेजूच्या हजरपण अनुभव कर स्तुती करिया जेजूच्या हजरपण अनुभव कर स्तुती करिया जेजू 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 हालेलुया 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 पदवी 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 हालेलुया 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 दुसऱ्याचे कंचे सुकुतांत्रा कंचेस घुटमळ आज आमच्या जीवितान चलनान की त्या जेजून आमका रक्तान विकत घेतला त्याच्या रक्तान आमका विकत घेतला मला अधिक बहु मला अधिक आम्ही वी आर प्रेशियस इन द साइट ऑफ द लॉर्ड जेजूच्या नजरेत आम्ही मोलाधिक समजा बहुमूल्य समजा हालेलुया Hallelujah, हालेलुया रिया hallelujah, रिया रिया hallelujah. रिया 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 Hallelujah, रिया hallelujah, रिया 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 hallelujah. रिया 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 जेजू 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 Hallelujah, जेजू hallelujah, जेजू hallelujah, जेजू hallelujah, hallelujah. हालेलुया हालेलुया तुका हात लायतसा अंताचं अनुभव कर Hallelujah, अनुभव hallelujah, कर hallelujah, अनुभव hallelujah, कर hallelujah. अनुभव कर हालेलुया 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 रिया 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 जेजू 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 Hallelujah, hallelujah, जेजू hallelujah, जेजू निशा hallelujah, hallelujah, हात लायता हालेलुया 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 जेजू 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 hallelujah, जेजू hallelujah, जेजू hallelujah, जेजू जेजू hallelujah. जेजू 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 Hallelujah, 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 hallelujah. Ria, ria, hallelujah, ria, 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 ria. Left, right. Jesus, Jesus. कोणाक समस्या असा जळल्या पर्यंत जेजू तुका स्पर्श करण्याचा एकतर उभ झाल्या पर्यंत असा जेजू तुका स्पर्श करण्याचा हालेलुया जांभळाचं इन्फेक्शन असा जेजू तुका स्पर्श करता हालेलुया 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 Hallelujah, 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 Gerald, Jesu तुका पडता, hallelujah, hallelujah, Rajesh, Jesu तुका स्पर्श करता, hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, वंदना तुझे सखत अनुभव कर हालेलुया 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 hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, hallelujah, जेजू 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 थैंक यू जीसस थैंक यू जीसस थैंक यू जीसस Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Thank you, Jesus. hallelujah, hallelujah. एक घड़ी बहुत शांत रव्या एक घड़ी बहुत शांत रव्या डोळे तंप्या डोळे तंप्या कोणाची कॉन्सन्ट्रेशन तिशनिश वच्चे नका जेजुतय आमचे मन केंद्रीकृत करूया
आमचो देव काळजां भरकोसो देव, काळजां भरकोसो देव. ताचे मुखार कितेंच लिपोवंक सादना. कितेंच लिपोवंक सादना. जे कितें अंधकारान काळोखान केला ताच्या मुखार ते उक्ते आसा. क्रिस्टल क्लियर, एव्हरीथिंग क्लियर आसा. देखून सोम्याच्या हजरपणांत येतना फस्ट आमी खलते जावंक शिकया. जशें तो सुकागार खलतो जालो त्या सोम्याच्या हजरपणांत येतना खलते जावया. उगडास दवरया. जेजू मुखार आमची जिणी उक्ती आसा. इट्स एन ओपन बुक इन फ्रंट ऑफ द लॉर्ड. ओपन बुक. ह्या देखो ताच्या मुखार येता आसतना आमची जिणी ताच्या मुखार उक्ते करूंक प्रयत्न करया. उक्ते करूंक प्रयत्न करया. आमी सबार पोटी आमची जिणी हेरां संगता उक्ते करता, हेरां लागीं उक्ते करता आनी ते तांचे लागीं उक्ते केल्ले सगळ्या संवसाराक उक्ते करतात. आमी जेजू लागीं उक्ते करूंक शिकया. म्हज्या आनी तुज्या हर एका सवालाक जाप दिवंक शकता तो जेजू. म्हाका लागशिल्ल्यान वळखता. तुझे इश्टीन तुझे सिक्रेट कळ्ळी जाल्या उपरांत तुका सोडून गेले जावं पुरो. पूण जेजू तुजे विशयान सगळे कळीत असल्यार देखी चड लागीं तुज्या येता. आनी चड तुजो मोग करता. जेजूक आमची जिणी उक्ती दवरया. ह्या जेजूक आमची जिणी उक्ती दवरया. Isaiah 43:16 आदी घडला ते उडासा करिनाका. आदीन जें कितें घडला ते उडासा करिनाका. आजच लास्ट कर. सोम्याक समर्पण दी. सोड. फाटीं घुंवन पळय नाका. फाटीं घुंवन पळय नाका. परत उस्तिलेंच उस्ती नाका. आज एंड कर.
यास घडये नवे न्यू स्टार्ट, न्यू बिगिनिंग, नवी सुरुवात सगळे बदलता, सगळं सिच्युएशन बदलता. जेजू तुका प्रॉमिस करता, भिये नका. जेजूच्या नावान तू कितें मेट करताय, जेजूचेर विश्वास दवरून खंयचे मेट करताय ते पोंताक तू पवयता. साम 138:8 सर्वेस्पूर म्हजे खातीर सगळें करतलो. सर्वेस्परा तुजो मोग ससनाक तेगता, तुजो मोग ससनाक तेगता. हर एका सिच्युएशनार हांव पदकान संपडल्या वेळा, हांव वस्कत जाल्ल्या वेळा, हांव मग्नांतोन पडिल्ल्या वेळा, एका वेळा हांवें मागणें केल्ल्या वेळा, हांवें मागणें करनातल्या वेळा तो मोग ससनाक तेगता. सर्वेस्परा तुज्या हाताचें काम अर्द्यार सोडिनाका, ना तूं सोडना. त्या समयाचेर ताच्या काकुळतीचेर आमी विश्वास दवरया. सासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या ती मोगाच्या उक्ताची, आमच्या समया आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची आणि आत्मोने देवपण आमच्या पत्त्यांच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराच्या संसाराच्या फरकपण भोवमगप्पा या पहिल्या कडान तुझ्या हातात या सगळ्या तुझ्या भुरग्यांक 100 भुरगी या लायनीर जॉइन जाल्यात, या सगळ्या तुझ्या भुरग्यांक समर्पण दिवन मागता. तुझी दैविक पदवी, तुझी दैविक सकत तांच्या जिवितात आयचे वळे आज तांचे तुझो आशीर्वाद घाल. आज तुझो मोग तांणी अनुभव कर. आज तुझ्या मोगान तांणी जीव करपाला भय. आज तुझ्या मुखार आपले जिवीत उक्ते करूं, तुझेर भरवसो दवरूं, तुझेर कंप्लीट ट्रस्ट करूं आज करपाला भय. आज कामाचेर, वावराचेर, पयणाचेर, कुटुंबाचेर तुझो आशीर्वाद देव जेजूच्या पवित्र आणि बळवून नावान मागता बापा. आमेन, आमेन, आमेन. साम 67, 6 and 7 पृथ्वीन आपले पीक दिले. देवान आमच्या आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिव. आपला संसार नका येऊन चला. पृथ्वीन आपले पीक दिले देवान आमच्या देवान संसार तका बियोन चलो. 67 पृथ्वीन आपले पीक दिले देवान आमचे आशीर्वाद संसार तका बियोन चलो. सगळे दादले सांगितलं म्हणूया जेजूच्या कठीण कष्टाच्या अपशावामुळे आमच्या आणि सगळ्या संसाराची कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या अपशावामुळे आमच्या आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या अपशावामुळे सगळ्या संसाराची बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या अपशावामुळे जेजूच्या कठीण कष्टाच्या अपशावामुळे आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या अपशावामुळे आमच्या जेजूच्या कठीण कष्टाच्या अपशावामुळे आमची आणि सगळ्या संसाराची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या अपशावामुळे आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या अपशावामुळे आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या अपशावामुळे आमच्या सगळ्या संसाराची सासनाच्या बापा हांव तुका भेटयता ती मोगाच्या फकतची तुम्ही आणि सर्वंदरा जेजू प्रगत आत्मोने देवपण आमच्या पत्त्यांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्त्यांच्या फरकपणापासून या दुसऱ्या काळात हर एका पिढेस्तान त्या समयाच्या समर्पण देऊया. हर एक तऱ्हेचे लास्ट स्टेज कॅन्सर, ट्यूमर
ज्या कोणाक लंप्स जाला, ज्या कोणाक विंगड समस्या हॉस्पिटल ऍडमिट झाला, सिरियस असतात, व्हेंटिलेटर असतात, विशेष समस्या समर्पण देऊया. जेझीरे म्हणल्या एका भयणीक, एका भुरग्याक समस्या समर्पण देऊया. आस्थमा आणि टायफॉइड ताप सगळ्यात आयलो, ब्रीथिंग समस्या असतात, थ्रोटांत ट्यूब घाला, मागे विषयी सुमिता स्पर्श करू दे, सुमिता खापटू दे. कितले जण पिढी असतात, व्हेंटिलेटर असतात, एक कण म्हणल्या भुरग्याक समर्पण दिव्या. फाल्यांच्या दिसा आयच्या दिसा त्याचे स्कॅन असा, विशेष माग्या त्याच्यापासून सगळ्या पिढी असतात समर्पण देऊन सांगता म्हणून उत्तर 3 पटी क्लेम करूया. नाहूम 1:13 भार घालता ते ताचे जो हावाता मोडून उडयतलो आणि तुझ्यो सांगले हांव तुटयतलो. नाहूम 1:13 घालता ते ताचे जो हावाता मोडून उडयतलो, सांगले हांव तुटयतलो. 1:13 तुझे भार घालता ते ताचे जो हावाता मोडून उडयतलो, तुझ्यो सांगले हांव तुटयतलो. Bless you सांगता म्हणून येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. वडल्या तळ्या च्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. शासनाच्या बापा शासनाच्या बापा मोठा बटीता तुझ्या देवगाच्या पिताची आमच्या समया आणि सर्वंतराच्या ख्रिस्ताची पुढे रगत आत्माने देव पण आमच्या आणि संसाराच्या फरकांच्या फरकपणापासून दोन्ही हात होईल विशेष तर माज्ञा. आज कितले जण विंगड ऍडिक्शन संपडल्यात, विंगड बनपासून संपडल्यात, विंगड अडकळ्यान संपडल्यात, बाहेर येऊन जातात ना. आयजाया 45 हांव तुमच्या मुखल्यान वेतलो आणि पर्वत समतल करतलो, अवकाशाच्या दाराची फूट करतो, लोंगडाच्या आडमे मोडून उडयतलो. समी आज विशेष तरान आमच्या जिवितातले हरिये कटकळे अडचणी ऍडिक्शन हरिये बनपासा तुटून उडाली. आज सौम्याचे राज आमच्या जीवितांत येऊ दे. सौम्याचे राज आमच्या जीवितांत काम करू दे. सौम्याची सकत भळवंतरान आमका त्या वाईट सत्तेतान, वाईट ऍडिक्शनातान, वाईट संगतपणातान आज भायर हाडू दे. सौम्याच्या मोगान आमचे काळीज लासोन दे म्हणून मागून विशेष सांगता म्हणून होतं 3 पटी क्लेम करूया. नाहूम 1:13 तुझेर भार घालता ते ताचे हावाता मोडून उडयतलो आणि तुझ्यो सांगले हांव तुटयतलो. नाहूम 1:13 तुझेर भार घालता ते ताचे हावाता मोडून उडयतलो आणि तुझ्यो सांगले हांव तुटयतलो. नाहूम 1:13 तुझेर भार घालता ते ताचे हावाता मोडून उडयतलो आणि तुझ्यो सांगले हांव तुटयतलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची त्याच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. घट्ट झाला म्हणजे जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये
आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावर फात. आमच्या आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावर फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावर फात. आमच्या आणि सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावर फात. आमच्या आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावर फात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. हसनाच्या बाप्पा हसनाच्या बाप्पा भेटीत भेटीत तुझ्या आमच्या ती मुगाच्या बुताची आमच्या समय आणि सर्वांना राज्य तेजो ख्रिस्ताची आणि सगळ्या संसाराची या कणात विशेष राधुनी हात बऱ्या समर्पण द्या विशेष राहणं. आज कितले जण पवित्र सभेत पैस केला इगर्ज मध्ये बाहेर केल्या मिसा कोसनान मागण्या कोसनान आज इगर्ज मध्ये किती चलता कितीही कळत ना विशेष तांकां सुमेशता समर्पण दिव्या परत तांणी पाठी येवच्या बसत माग्या आणि सगळ्यांनी पाठी येवच्या बसत. आज कितले जाणा मागण्या बैले जिवीत जीवन आसात मागण्याचे जिवीत जीवन ना तांचे बसत माग्या विशेष तरान कितलेशे जाणा सारखे पाश्चातापी काळीज जिवंक माग्या पाश्चातापी काळीज पावस जावचे बसत माग्या. तशेंच आज कितले डिनोमिनेशन आसात एकामेका दुर्सत्य आसात एकामेकाचे सुखी सुद्दां करतात. आज विशेष माग्या आज एकामेकाचे सुख सोदून काडच्या बदलाक संवसारार कितले जाणा आज जेजूची वळख नातले आसात तांकां जेजूची वळख दिवचे कामांत लागचे पसत माग्या विशेष तरान संवसाराच्या कोणशा सुवाता परकर जावचे पसत माग्या या दिसांनी कितले जाणांनी पवित्र सभेतून भायर वचून चिंतला तांकां समी स्पर्श करून दे म्हणून माग्या. पवित्र सभेत तावन पयस केल्ले मागण्या तावन सकयल पडले मागण्या जमतीत आसले कितले जाणां भायर गेला आज तांचे बसत माग्या. आज कितल्यो मागण्या जमती आज फूट पडते आसात त्या मागण्या जमती बसत माग्या. सांगात त्या मला उत्तर 3 पटी क्लेम करया. जकारिया 9:16 त्या दिसा सर्व स्रोतांचो देव तांचे तारण करतलो कोणी आपल्या रक्तलो कशे पापल्या पलचे रक्तलो पहिल्या म्हणटा भाषे ताच्या देशांत ती परज जातली. त्या 9:16 त्या दिसा सर्व स्रोतांचो देव तांचे तारण करतलो कोणी आपल्या रक्तलो कशे तो आपल्या पलचे रक्तलो त्या पहिल्या म्हणटा भाषे ताच्या देशांत ती परज जातली. जकारिया 9:16 दिसा सर्वे स्रोतांचो देव तांचे तारण करतलो गवळी आपल्या बहिर रक्तात तशे तो आपल्या पलचे रक्तलो मुकुटा वेल्या म्हणटा भाषे ताच्या देशांत ती सगळे स्त्रियो सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. शासनाच्या शासनाच्या बाप्पा बाप्पा मावतू मावतू काबटेता काबटेता तुझ्या ती मोगाच्या पुताची त्या सम्य आणि सटुंदरा जेजू सटुंदरा ख्रिस्ताची पुढे निरगत पुढे आत्मा आणि निरगत देव आमच्या आणि सगळ्या आणि संसाराच्या संसाराच्या पासून या अकराशे कडा जात झाला आम्ही दिंबीर पड्या दोन्ही हात आमचे विरू बारिया डोळा आमचे तप्या विशेष सरान आज आमचे कुटुंब विशेष सरान समयाच्या समर्पण देऊया. आमच्या कुटुंबातल्या हर एकला विशेष कुटुंबातल्या हर एक आज आर्ग्युमेंट्स असमाधान समयाच्या समर्पण देऊया. आमच्या भुरग्यांक किंवा सरा समर्पण देऊया. भुरग्यांचे हर एक एक्झाम समयाच्या समर्पण देऊया. आमचे भुरगे कितले ना भुरगे प्राइज जाल्या जांग पुरो तांचे शिकवून जावना जांग पुरो कितल्या जणांक सैरीक सत्य आसात प्राय उतरणे ते आसा कितले भुरगे आज डिप्रेशन आसात वाईट सांगतपणात आसात ते हर एकल्या समयाच्या तन भेटून देऊया. मागे विशेष तरान आज विशेष तरा समयाच्या तन समर्पण देऊन माग्या या अकराशे काळात सगळे पवित्र सभा समर्पण देऊया. आमच्या बो बघेऊन पाप से बाग सगळ्या बिस्पाक कार्डिनला याजकी भाव दरबणी सगळ्या लायका त्या समयाच्या हातान समर्पण देऊया. माग्या तसेच सगळं मागण्याचं मती ख्रिस्ताची मागण्याचं मत समयाच्या समर्पण देऊन माग्या. मिडल ईस्टर्न सलोचे सगळे कॉन्फ्लिक्ट शांत जावचे पासत माग्या. कितले जण गावात गेले पाठी येऊंक जायनासतना आज संपटल्यान कितले जणांची डायरेक्ट फ्लाईट कुवेटाक येऊंक जायनासतना वाया या दुबय वचोंक या खंयचेय राष्ट्र वचोंक वाया दुसऱ्या कंट्री थ्रू वचोन बाय रोडवे वचोंक चिंता आसात तांकां समयाच्या तन भेटून दिव्या मागया. समर्पण दिव्या या जुजाने ते कितल्या जणांचे काम गेला कितल्या जणांचे काम मेळचे आसले रावला कितल्या जणांचे बिझनेस लॉस जाला कितले जण मेडिकल एमर्जन्सी आसा तांचे पासून कितले जण गर्भेस्तीन आसात तांकां विशेष समर्पण दिव्या. ल्हान भुरग्यांक समर्पण दिव्या. या झुजाचे इम्पॅक्ट तांच्या मतीत पडनातल्या परी ल्हानशा भुरग्यांक विशेष समयाच्या भेटून दिव्या. कितले जण बियान जीवन आसा तांचे पासून माग्या. कामाचे समस्ये विजाचे समस्ये फायनान्शियल प्रॉब्लेम असल्या हर एकला समर्पण दिव्या. आणि कितल्या जण आमच्या लागे मागोंक सांगला या युट्यूबाचेर या झूमाचेर पिटिशनां गेला त्या हर एकला समर्पण दिव्या. दोन्ही हात वयर बारया सांगाता म्हणून विशेष परत एक फुटी आत्मे बचाव जावचे पासून आमकां हर एकल्या की आत्मे बचाव करची हातेरा जावन देव यूज करून दे म्हणून परत एक पुढे सांगाता म्हणून घट्ट तळाने उतर 3 फुटी उसार या Acts 16:31 Acts 16:31 ताणीमुळे सम्या जेजूचेर भगवत Acts 16:31 ताणीमुळे 16:31 ताणीमुळे सम्या जेजूचेर भगवत घराणे बचाव जातले 16:31 ताणीमुळे सम्या जेजूचेर भगवत घराणे बचाव जातले. सांगाता म्हणून दोन्ही हात बन घट्ट तळ्यार म्हणया जेजूच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये त्या संसाराची काकुळत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये सगळ्या संसाराची काकुळत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये सगळ्या संसाराची काकुळत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची
संघाचे कापडकर हे भाग्यवंता हे देवा भाग्यवंता देवा हे भाग्यवंता भाग्यवंता हे भाग्यवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराचे कापडकर भाग्यवंता देवा हे भाग्यवंता देवा हे बळवंता भाग्यवंता हे बळवंता भाग्यवंता आम्हाला आम्हाला आमच्या आणि संसाराचे सगळ्या कापडकर बाप्पा देवा हे भाग्यवंता देवा हे हे भाग्यवंता भाग्यवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराचे कापडकर हालेलुया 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 बहुमकाळ बाप्पा या सगळ्या तुझ्या मुर्ग्यांच्या समर्पित युट्यूबचे कितल्या मागण्या करण्यासाठी तू म्हणजे कितल्या नामा करण्यासाठी पहिल्या कुठे जॉईन झाला त्याचे बर्थडेस असतात एनिव्हर्सरीज असतात पॉइंट राहायचे असतात कितल्याचे इंटरव्ह्यू असा कितल्याचे सर्जरी असा आज कितल्या डॉक्टर लागवायचे असा कितल्याचे रिपोर्ट येऊन असा तेव्हा आज कितल्या प्रपोजल सदून असतात आज कितल्या प्रपोजल पळून घेऊनचे असतात देवा त्या एकल्याचे समर्पित देवा आज आशीर्वाद घालचो पवित्र पवित्र जीवितान त्याच्या पवित्रने बळवंतवान आमेन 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 संगाता मेळवर म्हणूया उडास तुवर ये तुझ्या अगदवलो तुझे मध्यस्थी सदुलो मोकळा सांगितलं मग त्याने दैल काढून तुझ्याकडे येतात परेशान उकारी मुझे येतात पण त्याने कधीच तुझी उपकार होता चल्या देवपुताची माई कधी तिरस्कार करू नका कोण तुझे कापडते तुझे मान्य आहे नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो महिमा बाप्पा कानी पुता कानी पवित्र म्या बापाचे पुताचे आणि पवित्र प्रेज द लॉर्ड मग कितल्या जणांची तुमची टेस्टमनी देऊन बाकी असा कितले पिटिशन आता लोक साथ तुमची पिटिशन तुमची टेस्टमनी दंडिया 9900332411 या नंबरात तुम्ही दंडिया आमचे हर दिसा सकाळी मॉर्निंग मनाचे मागणे इंडियाचो टाइम 9:35 9 जावन 35 मिनिटां कुवेटचो टाइम 7 जावन 5 मिनिटां दुबईचो टाइम 8 जावन 5 मिनिटां जी कोण कॅनडा आसात अल्बर्टा या माउंटन टाइम 10 जावन 5 मिनिटां रातची आणि ईस्टर्न टाइम जी कोण टोरंटो मिसिसागा तिशेन आसात राती 12 जावन 5 मिनिटां आसा तुम्ही दुसऱ्या दिसा युट्यूबाचेर बसून मागण्या ऐका येत मागण्यान भाग घेवेल देव तुमका हर एकल्या आशीर्वादांनी बेस्ट सवानी आणि कृपेन भरती प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू